विश्रांती नंतर तुमचं पुन्हा स्वागत. पीएमपीएलने अनेक बसेस त्यांच्या सोयी याकडे जातीने लक्ष घालून नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच बसेसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या काही प्राथमिक अडचणी आहेत त्याकडे मात्र दुर्लक्ष होताना दिसते. पुण्यामध्ये सगळ्यात अगदी चांगली सुविधा देणारी जी पीएमपीएल आहे, तर ह्या पीएमपीएलमध्ये जे वाहक आणि चालक लोकांना खूप लांब रूटपर्यंत जावं लागतं आणि ह्यांचे बेसिक जे नीड आहे, ज्यांना स्वच्छतागृहाची गरज आहे, तर त्यांना लॉंग रूटवरून जेव्हा ते एका स्वच्छतागृहामध्ये प्रवेश करतात त्यांना 5 रुपये पेड करावे लागतात. तर ही कुठेतरी एक विचार करण्याची गोष्ट आहे. तर आपल्याबरोबर हे सगळे पीएम कर्मचारी लोक इथं आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया की नेमकी त्यांची समस्या काय आहे. महिलांसाठी आपल्या ह्या स्थानकावर टॉयलेटची सोय नाही आणि सार्वजनिक जी महिला स्वच्छतागृह आहे तिथे बी पैशाची मागणी केली जाते त्या महिला कामगारांकडून. तर ही इथं महिलांसाठी स्वच्छालयाची सोय व्हावा अशी आमची मागणी आहे. आत्ता सध्या आम्ही सार्वजनिक स्वच्छालयच वापरतो पी एम पी एलतर्फे किंवा कॉर्पोरेशनच्या इथं तसं कामगारांना स्वच्छालयाची सोय नाही. बऱ्याच ठिकाणी आहे, पण आपलं हे स्टँड होतं पूर्वी, पण आता हे तोडल्यामुळं ते स्वच्छालय पाडले गेलेले आहे. मी कबले अनिता बोलते. आम्हाला इथं टॉयलेटची आणि वॉशरूमची काही व्यवस्था नाही, पैसे आमच्याकडून घेतात, आम्हाला खूप त्रास होतो. अच्छा, कुठल्या रूटवर असता तुम्ही? मी भोसरी ते भोसरी मनपा. आम्ही भोसरीतच, मग काय करावं, इथं आम्हाला सोयच नाही. आम्ही आम्हाला 2-3 वेळा तर जाऊनच लागते, आम्हाला 8 तास ड्युटी असते ना, तर 4 ट्रिपा असतात आमच्या, 2-3 वेळा तर जाच लागते आम्हाला सहजासहजी. तर बालेवाडी मनपा या रूटवर आहे. अच्छा, तर तुम्ही साधारण इथे आल्यानंतर तुम्हाला स्वच्छतागृहाची कधी गरज भासते आणि काय नेमकं तुमच्या अडचणी? हां, स्वच्छतागृह तर नाही आहे, कॉमनमध्ये एवढी स्वच्छता नसते, घाण असते बऱ्यापैकी, आणि त्यात पण पैसे पण आकारले जातात. हेच नाही, बाकीच्या स्टँडला पण स्वच्छतागृह नाही आहेत. आळंदीसारख्या ठिकाणी एकही स्वच्छतागृह नाही आहे. हां, म्हणजे जे कॉमन असतं ना पैसे पेड करून, ते सुद्धा नाही आहे तिथे. तर अच्छा, मग तिथे त्यावेळेस तुम्ही काय नेमकं पर्याय? पर्यायच नसतो. मग आम्ही रिक्वेस्ट करतो सरांना की या गाड्या देऊ नका आम्हाला, त्या गाड्या देऊ नका, पण नाईलाजाने कधी दिल्या तर कराव्याच लागतात. अच्छा, मग काय मागणी आहे तुमची? आमची मागणी अशी आहे की महिलांसाठी प्रत्येक स्टँडला स्वच्छतागृह केलं जावं, ही गरज आहे. आणि आता तुम्ही महिला घेतल्यात तर तुम्ही त्यासाठी त्यांच्या सोयी पण बघायला पाहिजेत की अरे या महिला तुम्ही घेतल्यात, मग पुरुष काय कुठेही जाऊ शकतात. त्यांना जिथं पाहिजे तिथं स्वच्छतागृह ते निर्माण करतात. जसं महिलांचं नसतं, महिलांना नाही जाता येत, तर तुम्ही प्रत्येक स्टँडला एक तरी महिलांसाठी स्वच्छतागृह करण्यात यावं, म्हणजे आम्ही विनंती करतो तुम्हाला. बऱ्याचदा सांगून पण झालं आहे की अरे इथं स्वच्छतागृह नाही आहे, तिथं नाही आहे, पण त्याचा काही रिस्पॉन्स नाही आहे किंवा त्याचा विचार घ्या. म्हणजे आम्ही आमच्या डेपो लेवललाच सांगतो की सर इथं स्वच्छतागृह नाही आहे, तर तुम्ही सांगावरती वगैरे महिलांसाठी सोय करण्यात यावी, पण त्याचा काही रिस्पॉन्स नाही किंवा विचार केला जात नाही. हां, सांगू वगैरे, किंवा आम्हाला ते त्यांच्या परीने ॲडजस्ट करतात की अरे या ठिकाणी आहे तर तुम्ही या गाड्या करा. अच्छा, आणि जेव्हा नाही, कारण का पर्याय नाही आहे, त्यामुळं पेड करून जाऊ शकतो. म्हणजे अंगावर ही वर्दी असताना देखील ते तुम्हाला 5 रुपये मागतात का? मागतात नाही, कारण का सगळ्यांचं टायमिंग वेगळं असतं, किंवा कोणाला की नाही जाऊ दे यात कुठं वेळ घाला, ड्युटी करायची 10 तास, घर बघायचं, त्यातनं टाईम पण भेटत नाही, मग दुर्लक्ष केलं जातं. महिला कर्मचारी पी एम पी एलमध्ये तर 2-2.5 हजार असतील, आता नवीन पण घेतलेल्या या ठिकाणी असतील 50-60 तरी आरामात. कारण का इथे येणाऱ्या प्रत्येक वेगवेगळ्या डेपोतनं महिला येतात की त्या सगळ्याच ओळखीच्या आहेत, त्यांच्या सगळ्यांच्याच कॉन्टॅक्ट नंबर आहेत असं नाही आहे ना. आणि प्रत्येक येणारी महिला त्यांचं एकच टायमिंग नसणार आहे, प्रत्येकाचं वेगळं टायमिंग असणार, गाडीचं वेगळं टाईम असणार. इथं एकावेळी एकच येऊ शकते, 2 येऊ शकतात, 4 येऊ शकतात, त्यामुळे सगळ्यांची कम्युनिकेशन नाही होऊ शकत. आता आम्ही सार्वजनिक स्वच्छतागृह वापरतो, जिथं आम्हाला मिळेल ते त्या सोयी, म्हणजे आमच्या सोयी बघून तिथं जावं लागतं आम्हाला. नाही, आता काही ठिकाणी आम्हाला, आता माझी गाडी आता म्हाळुंगे मनपा ते म्हाळुंगे बस आहे. आता म्हाळुंगेमध्ये ग्रामीण तिथं आहे, त्या ग्रामीणमध्ये आम्हाला टॉयलेट बाथरूमची काही सोय नाही, तर आम्हाला अक्षरशः नदीच्या कडेला जावं लागतं तिथं. म्हणजे आणि फार तिथं वाईट परिस्थिती आहे अक्षरशः. म्हणजे जरा आम्हाला, आता मला बी पी डायबिटीसचा त्रास आहे, त्यामुळे मला बाथरूमची सोय
म्हणजे गरजेचं आहे. कारण काय की आता माझ्या आमच्या वयामानाप्रमाणे आम्हाला जो हा आजार आहे तो त्याकरता आम्ही नाही हे करू शकत तेवढं सहन करू, त्यामुळे तिथं सोय नाही. इथं तरी आम्हाला कॉर्पोरेशनला थोडीशी आहे स्वच्छता, एक 4-5 गृह असल्यामुळे तिथं आम्ही यूज करू शकतो, पण माळुंगे तर फारच अवघड होतं, कारण आम्हाला तिथं फार अगदी नदीच्या कडेला जावं लागतं अक्षरशः. आणि जिथे सार्वजनिक महापालिकेकडनं जे बिल्डअप केलेले त्याच्या रिस्पॉन्स कसा असतो, त्याच्याकडे काही पैसे पेड करावे लागतात? नाही नाही नाही, तिथं आमच्याकडून पेड म्हणजे याला तिथं पैसे सशुल्क आहे. जर समजा आम्हाला तिथं बाथरूमला जावं लागतं म्हणजे संडास म्हणजे टॉयलेटला जायची वेळ आली तर तिथं आम्हाला पैसे द्यावे लागतात. अच्छा, एकीकडे महानगरपालिका स्वच्छतेसाठी आणि स्वच्छतागृहासाठी करोडो रुपये खर्च करताना दिसते आणि त्याच कर्मचाऱ्यांना त्यांच्याच कर्मचाऱ्यांना उदासीनता बाळगावी लागते. आत्ता आपण काही लोकांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे की ते इथे येत आहेत, ते काम करतात आणि जेव्हा त्यांना स्वच्छतागृहाची गरज भासते त्यांना काही ना काही त्यांना पेड करावं लागतंय, काही ना काही शुल्क द्यावं लागतंय. तर आत्ता आपण पाहिलं की ह्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याला इथे यावं लागलं, लेडीज कर्मचाऱ्याला इथे आल्यानंतर 1-2 मिनिटांसाठी त्यांना 5 रुपये खर्च करावे लागतात. तर दिवसातून कमीत कमी 10 वेळा जर त्यांनी स्वच्छतागृहाचा लाभ घेतला तर दिवसाचे 50 रुपये प्रमाणे दर महिन्याचे 1500 रुपये म्हणजे जवळजवळ नेहमीचा महिन्याचा जो पगार असतो त्या पगारातला 1500 रुपये त्यांना फक्त स्वच्छतागृह वापरण्यासाठी पेड करावे लागतात. ही खूप दुःखदायक गोष्ट आहे. तर आता सध्या बघू ह्याच्या पुढे की नेमकं काय महानगरपालिका ह्याच्यावर ॲक्शन घेते आणि काय PMPL च्या ह्या कर्मचाऱ्यांना मदत होते, आपण ह्याची वाट बघूया आणि ह्याचं नेमकं पाठपुरावा घेत राहूया. कॅमेरा पर्सन मुकुंद कदमसह प्रीती देशपांडे, दिनमान न्यूज, पुणे.